वाटत होतं, पण अशक्य गोष्ट आतापर्यंत या सरसेनाने शक्य
रस्ते जाणार नाही म्हणून मी शपथ घेतली. कारण ज्यावेळी गुप्त हेरामुळे हे शब्द बाहेर पडले की जर सेनानी आमच्या राज्यातील स्त्रियांवर तो अन्याय अत्याचार करतो एवढंच नव्हे तर राज्यमाता आमच्या राज्यातील स्त्रियांबाबतीत घडते अशा व्यक्तीला जर आम्ही मोठा सोडला असेल तर हे आमच्या सत्संगाला प्रवेश करतोय हा जर का बंद केला असेल हा माझा समोरचा जर का प्रथम आणि शेवटचा जर लक्षात येत नसेल तर काही कधी याच्याकडे होणार नाही. मग एवढं का तुझ्या सामर्थ्यास आहे एवढं का तुझ्या पराक्रमास आहे मग मात्र लक्षात ठेव ज्या हेतूला मंदिर होऊन आवडण्याची पण तुझा बनलेला आहे त्याला विवेकाचा मग पाहायचं भैरव मात्रिका देखील कोणत्या मात्रिकावर प्रतिकार करतो प्रत्यक्षात या भैरव मात्रिका की मी राज्यात प्रवेश केला याचा अर्थ मनमानी करणार तू करशील पण लक्षात ठेव तोपर्यंत चंद्रसेनच्या रक्तावर ही तुझी मनीषा केव्हाही पूर्ण होणार नाही. ज्याप्रमाणे एखाद्या गाईला गोचीड लागते याचा अर्थ ती गोचीड फक्त गाईचं रक्त प्राशन करू शकते दूध नव्हे ते तुझ्या नशिबीत असतं आणि तो प्रकार तुझ्या बाबतीत होण्याचा साहेब मला सांग इच्छा प्रत्येकाला दिलेली असते नक्की मग ती इच्छा कोणी पूर्ण करावी एक बऱ्याची आणि दुसरी वाईटाची इच्छा बऱ्याची चांगली आहे तिच्या माणसाला योग्य तो आणि जी गोष्ट वाईट आहे ती गोष्ट आणि